नमस्कार. आता आपल्या इथं कात्रज गावात मंगळवेढ्यात शेतकरी आल्यात. तरी आपण ज्या प्लॉटवर मारलं होतं लोम स्ट्रॉंग, तर ते खरं रिझल्ट बसलेत का? त्यांनी व्हिडिओ बघितला होता, परंतु त्याला थोडंसं असल्यामुळे त्यांनी आपल्या इथं मंगळवेढ्यावरून इथं आल्यात. तर तुम्ही त्यांच्या संगच बोला. तुमचं नाव सांगा. नमस्कार, मी अमोल भोसले, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथून आलोय. ह्या ऊसावरती लोमशी स्प्रे केलेला आहे असं सांगण्यात आलं. फोनवरून आमची चर्चा झाली होती, पण फोनवरून ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या त्या थोड्याशा आम्हाला अविश्वसनीय वाटल्या, म्हणून आम्ही प्रत्यक्ष प्लॉट व्हिजिटसाठी इथे आलोय. तर त्या प्लॉटवर 1 महिनाभरापूर्वी लोमशी स्प्रे घेतलेला आहे. आतापर्यंत 2 स्प्रे झाले त्यांच्या सांगण्यानुसार. तर ऊसाची वाढ अतिशय जोमदार आहे. ऊस निरोगी आहे एकदम. ऊसाची पानाची रुंदी चांगली आहे. ऊसाला निघणारे खालून फुटवे बी अतिशय जोमदार निघतायत. आणि ह्या प्लॉटमध्ये वैशिष्ट्य आहे यांचं असं मत होतं की तांबोरा येत होता, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त होत होता, गवती बेट व्हायची. तसा काही इथं प्रकार दिसून येत नाही. वाढ तुम्हाला कशी वाटते? वाढ एकदम चांगली आहे. म्हणजे रासायनिकच्या तुलनेत कशी वाटते? रासायनिकच्या तुलनेत उजवी वाढ आहे. वाढ अतिशय छान आहे. आणि फक्त 600 रुपयात फक्त एकरी खर्च आपला 600 येतो. या बरोबर, 600च्या वर आपला खर्च जातच नाही. बरोबर बरोबर. मग तुम्हाला आता कसं वाटतं इथं बघून? अतिशय सुंदर प्लॉट आहे. कमी खर्चाचा प्लॉट चांगल्या पद्धतीने बसलेला आहे. तुमचं नाव सांगा. दत्तात्रय भोसले, गाव पंढरपूर. मग तुम्ही सांगा 2 शब्द. काय तुम्हाला जे काय खरा अनुभव दिसतोय ते सांगा. Plot बोला नाही काय. काय ऊस आहे, काळुकी चांगली आहे, पानं रुंद आहे, ती फुटवी संख्या चांगली आहे, निघणारे कोंबे चांगले आहेत, जोमदार आहेत. जोमदार आहेत. मला ही एवढ्या लांब बघून आल्या म्हणजे नाही, नाही, तुमचा plot ची एवढा वाढ लांब अतिशय आला, आहे. शिन गेला का हा, तुमचा नाही, नाही, भाऊ? गेला. त्याचा आपला शिन विश्वास- गेला जे आम्हाला समाधान वाटलं. समाधान हा, वाटलं. प्लॉटला विश्वास- व्हिजिट करून विश्वास बसला. बसत नाही आपल्या ह्याच्यामुळं ती फोनवरून जे बघण्यासाठी सांगण्यात केला. आलं त्यावर विश्वास होता, पण प्रत्यक्ष म्हटलं बघून आणखीन आपला विश्वास पक्का होईल म्हणून आम्ही इथंपर्यंत आलो. खास लोमशीचे रिझल्ट कसे येत आहेत ते पाहण्याकरता आम्ही इथं आलो खास आवर्जून. तर 1 नंबर रिझल्ट आहे.